गुड मॉर्निंग मित्रांनो, जय शिवराय जय शिवराय जय शिवराय मित्रांनो। 9:10 झालेले आणि आज ट्यूजडे मंगळवार। फिनिफ्टी एक्सपायरी काय उपयोग नाही, फिनिफ्टी एक्सपायरी असून आपण बाईंग करतोय। आणि किती पॉईंट गॅप होते आज? आहे 50-60 पॉईंट निफ्टी गॅप होते आणि 150 पॉईंट निफ्टी। कंटिन्यू 5वा दिवस हे गॅप अप ओपन होते आणि हे जे आधीचे 4 दिवस गॅप अप ओपन होऊन सस्टेन झालंय वरती आणि आज म्हणजे असं वाटतंय लईच वर गेलं आहे का नाही, लई वर गेलं मार्केट कंटिन्यू पण वर नाही जाऊ शकत, ऑलवेज हाय हाय घेत नाही जाऊ शकत। पण ह्याच्या आधी पण ऑल टाइम हाय ब्रेक केलं त्यावेळेस पण लई वर गेलं। किती दिवस वर गेलं ते? म्हणजे 7 दिवस तरी गेलं कंटिन्यू दिवस म्हणजे आहे तिथे ग्रीन कॅन्डल वन डे ची। काय माहित आता काय होतंय बघू, जो काय ट्रेड असेल तो आपण एक्सप्लेन करू आणि भेटू ट्रेड मध्ये, चालते मग। नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, माझं नाव मंगेश आणि स्वागत आहे तुमचं एका नवीन लर्निंग अनालिसिस व्हिडिओमध्ये। तर आजचा दिवस पण एकदम भारी होता मित्रांनो। आज ऑलमोस्ट 1:3 आपण टार्गेट अचीव करायचा प्रयत्न केला होता। जसं की तुम्ही स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये बघितलं असेल, आपलं प्रॉफिट 2829-3000 आपलं प्रॉफिट चालू होतं। तर हा ट्रेड आपण कसा एक्झिक्यूट केला, त्या ट्रेडमागचं कारण काय होतं, प्राईज ॲक्शन काय होती, सपोर्ट रेझिस्टन्स काय होते, त्याचबरोबर स्टॉप लॉस आणि टार्गेट काय होते, हे सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल एक ना एक गोष्ट मी एक्सप्लेन करणार आहे। त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ स्किप जर केला तर तुम्हाला समजणार नाही नीट की ट्रेड कसा एक्झिक्यूट केला, काय एक्झिक्यूट केला। त्यामुळे व्हिडिओ विदाउट स्किप करता पूर्णपणे पहा आणि या व्हिडिओच्या शेवटी आपण सपोर्ट आणि रेझिस्टन्सच्या ज्या लाईन आहेत त्या पुढच्या दिवसासाठी म्हणजे उद्यासाठी त्या पण आपण ड्रॉ करून घेऊयात, जेणेकरून तुम्ही सुद्धा तुमच्या चार्टवरती ह्या लाईन ड्रॉ करू शकता आणि तुम्हाला सुद्धा याची भरपूर माहिती भेटून जाईल। आणि व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो, जेवढे जास्त लाईक कराल आपल्या मराठी माणसांपर्यंत व्हिडिओ जाईल। तुमच्या मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असे आपले डेली रोजचे व्हिडिओ असतील अनालिसिसचे ते तुम्हाला पाहता येतील। आता व्हिडिओला सुरुवात करतो मी। सुरुवात करण्यापूर्वी या ठिकाणी मी धन ॲप्लिकेशनवरती ट्रेडिंग व्ह्यू ओपन केले। तर धन ॲप्लिकेशनवरती तुम्हाला फ्रीमध्ये ट्रेडिंग व्ह्यू वापरायला भेटतं, त्याचबरोबर याचे बरेच काही फीचर आहेत जसं की स्ट्रॅटेजी बिल्डर, जिथं तुम्ही तुमची स्वतःची स्ट्रॅटेजी एखादी बिल्ड करू शकता आणि अशा प्रकारचे बरेच सारे फीचर आहेत धन ॲप्लिकेशनवरती। त्यामुळे तुम्ही अकाउंट ओपन करू शकता आणि खूप इझी आहे। या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन चेन पण पाहता येते, ऑप्शन चेनमधून तुम्ही डायरेक्टली बाय आणि सेल पण करू शकता। तर अशा प्रकारचे बरेच सारे फीचर धनमध्ये ॲप्लिकेशनमध्ये उपलब्ध आहेत। तर धनची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही अकाउंट ओपन करू शकता यावर। आणि आपला युनिक रेफरल कोड जो आहे कॅपिटल MAAL05 तो सुद्धा तुम्ही वापरू शकता। तर आता व्हिडिओला सुरुवात करतो मी। आता थोडा चार्ट झूम करतो या ठिकाणी आणि आपलं मागचं ॲनालिसिस करू आपण जरा। तर मागचं ॲनालिसिस जर केलं तर आता या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो मागच्या काही दिवसात मार्केट कशा प्रकारे गॅप अप सस्टेन करत होतं। तर आज पण मार्केटमध्ये गॅप अप ओपन झालं। तर मागचे सलग 4-5 दिवस जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी तर मार्केट काय करते, गॅप अप ओपन होते, गॅप अप सस्टेन केलं, गॅप अप ओपन झालं, वर गेलं, गॅप अप ओपन झालं, वर गेलं, या ठिकाणी पण गॅप अप ओपन झालं, वरती गेलं, थोडी रिकव्हरी आली, परत वर गेलं। आता आज जे मार्केटने जर तुम्ही बघितलं, गॅप अप ओपन झालं, मार्केट खाली रिकव्हरी मारली आणि परत व्ही शेप रिकव्हरी मारून परत मार्केट वर जाऊन या ठिकाणी सस्टेन केलं। तर आता या ठिकाणी तुम्हाला काय कळतंय की मार्केट एक सॉलिड अप ट्रेंडमध्ये, ठीक आहे, हा वरचा ट्रेंड चालू आहे मार्केटमध्ये। त्यामुळे कधी पण अशा जो वरचा ट्रेंड चालू असेल, अप ट्रेंड चालू असेल मार्केटमध्ये, त्या अप ट्रेंडमध्ये कधी पण तुम्हाला एखादा बेरिश ट्रेड जर भेटला, ठीक आहे, तर तिथं तुम्ही तुमची क्वांटिटी कमी करू शकता। तर आजचं मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे। आज सकाळी काय झालं, तर सकाळी आलता बेरिश ट्रेंड जरा असं, तर आता या ठिकाणी दाखवतो तुम्हाला। तर आता या ठिकाणी जर बघितलं, मार्केट गॅप अप ओपन झाले आणि त्यानंतर पडायला सुरुवात झाली। आता पडायला सुरुवात झाली मार्केट की लगेच आपण इथं पुट बाय करू शकत नाही। आता मी तुम्हाला हे का सांगतोय, कारण जर तुम्ही बघितलं प्रत्येक वेळेस गॅप अप ओपन होतं मार्केट, प्रॉफिट बुकिंगची रेड कॅन्डल येते, त्यानंतर मार्केट परत वर जायला सुरुवात होतं, कारण मार्केट ऑल टाईम हायला आहे, ठीक आहे, ऑल टाईम हायला असल्यामुळे मार्केटमध्ये सॉलिड बायर्स आहेत, ठीक आहे। त्यामुळे तुम्ही डायरेक्ट मार्केट ओपन झाल्या पुट बाय करू शकत नाही मार्केट खाली पडेल म्हणून, मार्केट असं अजिबात पडणार नाही। मार्केटला जर खाली पडायचं असेल, त्यांनी हा मेजर जो ट्रेंड आहे, जो कालचा ट्रेंड इथून रिवर्स झाला होता, तर त्या ठिकाणी ब्रेकआउट देऊन एक सॉलिड पॅनिक सेलिंग आली पाहिजे, त्यानंतर मार्केटमध्ये पडायचे चान्सेस आहेत। पण अशा एक छोट्याशा रिट्रेसमेंटने मार्केट पडत नाही अजिबात, ठीक आहे। तर सकाळी काय झालं, आज जर आज आपण सकाळचं बघितलं तर कॅन्डलची ओपनिंग जर मार्केट जर बघितलं तर एक 50-60 पॉईंट गॅप अप ओपन झालं होतं मार्केट निफ्टीमध्ये। गॅप अप ओपनिंग नंतर गॅप अप सस्टेन नाही झाला, ठीक आहे, थोडंसं मार्केट खाली पडायला लागलं। आता खाली पडायला लागलं की असं आपण लगेच मनात नाही धरू शकत की चला खाली पडतंय आता लगेच पुटमध्ये एंट्री करू, तर तसं नाही, हे नोविश ट्रेडरचे एंट्री झाला, ठीक आहे, खाली पडतंय लगेच पुटमध्ये एंट्री करू। आपल्याला काय माहिती आहे की ओव्हरऑल ट्रेंड काय मार्केटचा, जर तुम्ही बघितलं मागचे 4-5 दिवस बघा, ओव्हरऑल ट्रेंड बुलिश आहे मार्केट।
आता अशा बुलिश मार्केटमध्ये लगेच ते जे कॉल बायर्स असतील ते मार्केटला पडून देतील का इतक्या सहजासहजी? इथं नाही. आता इथं पण तुमचे पैसे बनले असते. जर तुम्ही पुटमध्ये एंट्री केले असते तर तुम्हाला इथं पण पॉईंट भेटले असते. पण हा खूप रिस्की ट्रेड आहे. त्यामुळे लगेच अशा ट्रेंडिंग मार्केटमध्ये अपसाईडचा ज्यावेळेस ट्रेंड चालू असतो किंवा डाऊन साईडचा ट्रेंड चालू असतो तसा अशा वेळेस अपोजिट साईडला कधीच ट्रेंड एंट्री करू नका. ट्रेंडच्या अपोजिट कधीच जाऊ नका. ते म्हणतात ना ट्रेंड इज अवर फ्रेंड. तसं ट्रेंडच्या बरोबर राहा नेहमी. ट्रेंडच्या बरोबर राहिलं की तुम्ही प्रॉफिटमध्ये राहाल. इव्हन लॉस जरी झाला तरी छोटासा लॉस तुम्ही बुक करू शकता तुमचा. तर आता सकाळी सकाळी काय झालं, सगळ्यात पहिल्यांदा तर आपण कधीच अशी एंट्री घेत नाही. ऑर्डर मार्केट ओपन झाल्या आपण प्राईज ॲक्शन बनवून देतो थोडं. तर आता प्राईज ॲक्शन कुठे बनलं, या ठिकाणी जर तुम्ही ही कॅन्डल बघितली 9:45 कॅन्डल, तर या ठिकाणी एक ग्रीन कॅन्डल आली. आता ज्यावेळेस ही ग्रीन कॅन्डल आली त्यावेळेस अपेक्षा होती की अजून एक ग्रीन कॅन्डल येऊन इथं काहीतरी प्राईज ॲक्शन बनेल. पण तसं काही झालं नाही. मार्केट परत एकदा खाली पडलं. आता खाली पडल्यानंतर आता इथं प्राईज ॲक्शन तर काही झालीच नाही. त्यामुळे आपण परत वाट बघितली. आता ब्रेक कुठं येतो मार्केटमध्ये, तो ब्रेक आला तो म्हणजे 10:00. 10:00 एक ग्रीन कॅन्डल तयार झाली. आता ज्यावेळेस ही ग्रीन कॅन्डल तयार झाली तर त्यावेळेस बघा एक हायर हायचं आणि हायर लोसचं क्रिएशन या ठिकाणी झालं. आता ते तुम्हाला सांगतोच. पण त्याच्यावरचा सपोर्ट जो आहे, हा जो सपोर्ट आहे तो म्हणजे 19,363.60 हा सपोर्ट कसा मार्क केला, कारण ज्यावेळेस मार्केट खाली पडत होतं, खाली पडल्यानंतर एकच जी ग्रीन कॅन्डल आली ना पहिली, तर त्याचा जो हाय तो आपण सपोर्ट म्हणून मार्क केला होता. कारण इथं स्ट्रॉंग सेलर्स असतील की ज्यांनी ही ग्रीन कॅन्डल वरती जाऊन दिली नाही आणि त्यांनी परत मार्केट पडलं, तर ह्या जे सेलर्सचा जर स्टॉप लॉस हिट झाला तर हे पटापटा त्यांचे पोझिशन एक्झिट करतील आणि इथं या ठिकाणी बाईंगमध्ये चांगलं मुवमेंटम येईल. हेच लॉजिक होतं. त्यामुळे ही लेवल आपण मार्क केली होती ती म्हणजे 19,363, म्हणजे 337 लेवल आपण प्रोव्हाइड केली होती. 3 पॉईंटचा डिफरन्स या ठिकाणी. तर या ठिकाणी काय झालं, 10:00 मार्केटमध्ये बायर्स आले परत एकदा. आता परत एकदा बायर्स आल्यावर काय झालं, परत सेलर्स आले. आता सेलर्स जर तुम्ही बघितलं तर ही जी कॅन्डल बघा डोजी रेड कॅन्डल, तर सेलर्सची ही कॅन्डल इथपर्यंत आली का, आधीच्या कॅन्डलपर्यंत रेड नाही आली, थोडीशी वर गेली. त्यानंतर दुसरी कॅन्डल पण तिथपर्यंतच ऑलमोस्ट तीच. त्यानंतर तिसऱ्या ज्यावेळेस परत आले बायर्स. आता इथं बायर्स आणि सेलर्समध्ये कोण जिंकतं आपण बघूया. आपण या ठिकाणी बायर्स आले 10:20 मार्केटला वर घेऊन गेले. परत सेलर्स आले खाली घेऊन गेले. पण कुठपर्यंत घेऊन गेले, इथपर्यंतच. आधीच्या कॅन्डलच्या डोपर्यंत घेऊन गेले का, नाही गेले. ठीक आहे, म्हणजे इथं कोण बायर्स जिंकले. परत एकदा बायर्स आले, बायर्स अजून वरती घेऊन गेले, म्हणजे बायर्स इथं जिंकले. परत सेलर्स आले, सेलर्स इथपर्यंतच घेऊन जाऊ शकले, आधीच्या कॅन्डलच्या लोपर्यंत पण घेऊन जाऊ शकले नाही, परत सेलर्स हरले. असं करत करत जर तुम्ही बघितलं, थोडं या ठिकाणी साईडवेज मार्केट राहिलेलं, इथं काय आपल्याला ट्रेड भेटला नाही. आणि ही जी मेजर सपोर्टच्या लेवलच्या ज्यावेळेस ब्रेकडाऊन येणार होता त्यावेळेस आपली पोझिशन आपण इनिशिएट केली होती, ती म्हणजे 11:12. ठीक आहे, 12:00 या ठिकाणी आपल्याला ट्रेड भेटला होता. आणि ट्रेडमध्ये ज्यावेळेस आपण एंट्री केली त्यानंतर तर तुम्ही बघितलं सलग 4 ग्रीन कॅन्डल आहेत या ठिकाणी, म्हणजे टार्गेट खूप फास्ट अचीव्ह झाला. आता या साईडला स्क्रीन रेकॉर्डिंग पण चालू असेल आपली, स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. ठीक आहे, आपला जो प्रॉफिट आहे तो ऑलमोस्ट 3,500 प्रॉफिट होता. आणि त्यावेळेस आपला जो एस एल आहे 140 आपण ट्रेड एक्झिक्यूट केला होता, तो आपण 160 ट्रेल करत आणला होता. त्यामुळे आपला जो प्रॉफिट आहे 1907 या ठिकाणी प्रॉफिट आपण बुक केलेला आहे आज. तर आता एंट्री कशी घेतली मी तुम्हाला सांगितलंच. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही हायर हायचं क्रिएशन झालं, पहिला हाय इथं, त्यानंतर दुसरा हाय या ठिकाणी लावला, परत त्याच रेंजमध्ये राहिलं, परत इथं कोणच जिंकलं नाही, इथं सगळे सेम टू सेम आहेत. त्यानंतर तिसरा हाय या ठिकाणी परत एकदा हाय ब्रेक केला. आता ज्यावेळेस आपण या ठिकाणी एंट्री घेतली 12:00 आणि तुम्हाला जी एंट्री एक्झिक्यूट केलेली, आता आपण लर्निंग ग्रुपवरती बघूया. तर लर्निंग ग्रुपवरती जर आपण बघितलं 12:08 आपण अपडेट केलं होतं की याच्यावरती 19,360 प्राईस बुलिश असू शकते. ठीक आहे, डायरेक्ट सरळ सरळ अपडेट दिलं होतं की याच्यावरती मार्केट बुलिश असू शकतं. आणि जसं की ही लेवल ब्रेक झाली 19,360, तर त्यानंतर बघू शकता एक मोठी रॅली या ठिकाणी आली आणि आपलं 1:2 टार्गेट आरामात अचीव झालं. आणि हा ट्रेड कुणी कॅप्चर केला हे कमेंटमध्ये तर तुम्ही सांगाल. आणि त्याचबरोबर ह्या ट्रेडचं जे लॉजिक मी एक्सप्लेन केलं आहे तुम्हाला, ते जर तुम्हाला समजलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. कारण सिम्पल लॉजिक आहे, जे आपण रोज लॉजिक लावतो तेच आहे, हायर हाय आणि हायर लोसचं क्रिएशन. आता ट्रेंडच्या अपोजिट कधीच जायचं नाही. आता इथं पुटमध्ये मार्केटमध्ये जास्त घुसू नाही शकत, कारण ओव्हरऑल ट्रेंड काय बुलिश आहे आपला. त्यामुळे बुलिशच ट्रेड आपल्याला जेवढे जास्त भेटतील तेवढे आपल्याला जास्त कम्फर्टेबल आहे. ठीक आहे, बेरिश ट्रेड पण भेटू शकतो या ठिकाणी. जर परत एकदा ब्रेकआउट आला असता खाली बेरिश ट्रेड पण भेटला असता, पण कम्फर्टेबल जास्त आपण बुलिश आहे. कारण मार्केट ओव्हरऑल 5-6 झालं मार्केट वरती पडते, ते लगेच खाली नाही पडणार असं. त्यामुळे थोडं ते साईडवेज होऊन नंतर खाली पडू शकतं पॅनिक सेलिंगमध्ये. तर अशा प्रकारे आपण एक बुलिश ट्रेड एक्झिक्यूट केला होता या ठिकाणी. आणि हा जो सेम ट्रेड आपण एक्झिक्यूट केला होता आपल्या लर्निंग ग्रुपवरती, त्याचा अपडेट दिलं होतं 12:08 म्हणजे ही जी कॅन्डल होती ती कॅन्डल ज्यावेळेस संपत होती, तर या कॅन्डलला आपण आपला ट्रेड जो आहे आपल्या लर्निंग ग्रुपवरती पोस्ट केला होता. आणि आपली एंट्री आधीच्या कॅन्डलला होती. ठीक आहे, आपली एंट्री थोडी रिस्की साईडला जाते, आपले अर्ली एंट्री असते. ठीक आहे,
ट्रेड एक्झिक्यूट करायच्या आधी. तर या ठिकाणी आपली अर्ली एंट्री होती आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचे जे ओव्हरव्यू आहे ते प्रोव्हाइड केलं होतं. आता ज्यांनी ज्यांनी इथं ट्रेड एक्झिक्यूट केला असेल त्यांना नक्कीच 1:2 पर्यंत प्रॉफिट आरामात झाला असेल. त्यामुळे हा जो लर्निंग ग्रुप आहे हा लर्निंग ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता मित्रांनो. याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करून लर्निंग ग्रुपवरती जॉईन करू शकता. फक्त एवढंच माझं म्हणणं आहे की लर्निंग ग्रुपवरचे जे ट्रेड असतात आपले ते डायरेक्ट कॉपी नका करू. त्याच्यामागं फक्त लॉजिक बघा, तुम्ही हा ट्रेड का दिला असेल, याच्यामागं प्राईस ॲक्शन काय असतील, सपोर्ट रेझिस्टन्स काय लावले असतील, तर हे सगळं बघून तुम्ही ट्रेड एक्झिक्यूट करू शकता आणि आपल्याबरोबर तुमचा पण ट्रेड एक्झिक्यूट होईल आणि आपल्याला जो काय प्रॉफिट लॉस होतोय तो तुम्ही पण त्या ठिकाणी तुम्ही लर्निंग करू शकता. तर अशा प्रकारे लर्निंग ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता, याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि आजचं जर मार्केट बघितलं तुम्ही तर मार्केटमध्ये एक फॉल आला होता पण परत एकदा मार्केटने सगळं रिकवर करून हाय देत क्लोजिंग दिले. त्यामुळं हे एक साईन आहे एक पॉझिटिव्हिटीचं, कारण मार्केट म्हणजे डायरेक्ट कधीच पडणार नाही, ठीक आहे, डायरेक्ट ओपन झाल्या खाली पडायला सुरुवात होणार नाही. थोडं मार्केट साईडवेज राहील, म्हणजे उद्या एक्सपेक्टेशन आहेत की मार्केट साईडवेज राहू शकतं, थोडं मार्केट कन्सोलिडेशन करेल, बायर्सची पॉवर संपेल, त्यावेळेस मार्केटमध्ये एक पॅनिक सेलिंग व्हायला चालू होईल. पण आत्ता लगेच तर पॅनिक सेलिंग आपण एक्सपेक्टेशन करू शकत नाही. आणि जरी पॅनिक सेलिंग यायची असेल तर माझ्या मते की हा जर कालचा लो आहे तर ह्या कालच्या लोपर्यंत जर मार्केट आलं, या ठिकाणी जर कन्सोलिडेशन झालं, तर ही जर लेवल ब्रेक झाली मेजर इम्पॅक्टने, तर या ठिकाणी एक पॅनिक सेलिंग आपल्याला बघायला भेटू शकते. ट्रेंड रिव्हर्सल नाही म्हणू शकत पण प्रॉफिट बुकिंग येऊ शकते मोठ्या प्लेयर्सची. तर अशा प्रकारे आजचं मार्केट होतं. आणि जर इम्पॉर्टंट सपोर्ट रेझिस्टन्सच्या जे लेवल बघितले आपण, तर ऑल टाईम हाय जो आत्ताचा 19,433-434 हा जो आहे, त्यानंतरची जी इम्पॉर्टंट लेवल आहे तो म्हणजे आजच्या दिवसाचा जो लो आहे तोच. आता या दोनच इम्पॉर्टंट सपोर्ट आणि रेझिस्टन्सच्या लेवल आहेत. प्रिव्हियस डेचा लो एक इम्पॉर्टंट सपोर्ट म्हणून ॲक्ट करू शकतो. आता जे काय पुढच्या लेवल असतील ते आपल्या प्राईस ॲक्शननुसार डिसाईड होईल, पण सध्या तर ह्या दोनच इम्पॉर्टंट सपोर्ट आणि रेझिस्टन्सच्या लेवल आहेत. आणि त्यानुसार जे प्राईस ॲक्शननुसार ज्या लेवल आपल्याला प्रोव्हाइड होतील, ज्या लेवल बनतील, ते आपण लर्निंग ग्रुपवरती पण प्रोव्हाइड करू, त्यामुळे तुम्ही तिथे जॉईन करू शकता. तर अशा प्रकारे आजचं मार्केट होतं मित्रांनो. आय होप की तुम्ही पण या ठिकाणी ट्रेड तुमचा एक्झिक्यूट केला असेल आणि तुम्ही दुसऱ्या पण ठिकाणी एक्झिक्यूट केला असेल, तर जे काय तुमचे ट्रेड असतील तर तुम्ही प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगू शकता, कमी कमेंट करून नक्की सांगू शकता. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो. जर तुम्हाला काय पण डाऊट असेल या व्हिडिओमध्ये, जर काय समजलं नसेल, तर तुम्ही इंस्टाग्रामवरची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर तिथे जाऊन तुम्ही मेसेजसुद्धा करू शकता. तर तुमचे जे काय डाऊट असतील ते क्लिअर केले जातील मित्रांनो. आणि तुमच्या मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि तर गणेश, प्रॉफिट किती चालू आहे? प्रॉफिट चालू आहे 1930 रुपये. कॉल बाय केलाय काय? अरे वा, काय किती लावले त्याचे टार्गेट स्टॉप लॉस आणि काय खात बसणार रे? 1000 रुपये मी तर अशा प्रकारे लावले आपण 10 पॉईंट आधी. हा 151 लावले. एकशे एकावन्न गेला तरी पण 1000 रुपये येते. 1000 रुपये येणार. आणि कितीला बाय केलं आपण हे? आपण 141 ला गेलो, 40.95 बड्डे चाललाय इकडं, बड्डे चाललाय. ऍडजस्ट करा त्या उपलब्ध. आपण 151 लावला असेल, 163-163 गेला ना, त्यावेळेस आपण परत थोडा ट्रेन करायचा. अजून ठीक आहे, 2500 झाल्यावर आपण 1500 पर्यंत आणू शकतो. तोपर्यंत मस्त इकडे खाणं चाललंय. नमस्कार मित्रांनो, तर आता 12:48 झालेले आहेत आणि आपला जो ट्रेड आहे आपण एक्झिट केलेला आहे. ऑलमोस्ट 1:3 पर्यंत आपण गेलतो आणि 1:2 स्टॉप लॉस आपण लावला होता आणि तो स्टॉप लॉस आला गेला आणि 2000 रुपये आपला प्रॉफिट. किती आहे प्रॉफिट? 1907 रुपये प्रॉफिट आहे, जसं की तुम्ही बघितलंच असेल ह्या मागच्या व्हिडिओमध्ये. तर आणि तुमच्यासोबत पण हा आपला ओव्हरव्यू शेअर केला होता आपण, त्यामुळे तुम्ही सुद्धा बघितलं असेल, तुम्ही सुद्धा ट्रेड केला असेल. आणि आपल्या ओव्हरव्यूचे जे टेलिग्राम लर्निंग ग्रुप आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही लर्निंग ग्रुप सुद्धा जॉईन करू शकता. आणि भारी झालं, भारी रॅली भेटले, भारी नाही. एक नंबर 1:3 पर्यंत गेलत, पार 3000 प्रॉफिट गेलत. स्क्रीन रेकॉर्डिंग मध्ये बघितलं असेल तुम्ही 3000 बुक झालं, नाहीतर मग काय 1500-2000 नाही का, तसं ट्रेलमुळे फायदा होतो. कालचं जर बघितलं असेल तुम्ही, काल आपण 1:1 घेतला, आज 1:2, त्यामुळे सिच्युएशन नुसार तुम्ही तुमचं प्रॉफिट बुकिंग करू शकता, ठीक आहे. आणि म्हणजे गरजेचं नाही की दरवेळेस 1:2 पाहिजे असं नाहीये, रेझिस्टन्स सपोर्ट करू शकता तुम्ही. हा, बुक करावं लागतं. तर चालतंय, आता भेटू डायरेक्ट उद्या, आहे का नाही? आजचं तर झालं, आजचा पोट फुल झाला डायरेक्ट. आणि उद्या बघू काय होतंय. तोपर्यंत जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो. प्रत्येक मराठी माणसांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तोपर्यंत भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तुमचा दिवस शुभ असो.